त्यांना सोडून राज त्याच्या ठिकाणी गेला पण त्या ठिकाणी जाऊन काय करणार आहे हे मला माहित आहे पण हे जलक्ष आणि जलाग तिथं गेल्यानंतर काय काय घडणार आहात पण शेवटी रिकामी हाती आला रिकामी हाती जावं लागणार हे मात्र कदापि विसरू नका आया मुले हे ताना Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.